आज आहे शिकागोतला आपला दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा बरीच अट्रॅक्शन्स आहेत जे आपल्याला बघायला मिळणार आहेत। तर आता दिवसाची सुरुवात आम्ही करत आहोत। सकाळचे 8:30 वाजलेत आणि आता निघायचं आहे। दुसऱ्या दिवशी शिकागोतलं काय काय आपल्याला बघायला मिळतंय बघूयात। मॉडर्न आर्किटेक्चरचं बर्थप्लेस म्हणून जसं प्रसिद्ध आहे शिकागो, तसं आणखी एका गोष्टीसाठी खूप प्रसिद्ध आहे, ते म्हणजे इथली गुन्हेगारी। रात्री 7 नंतर इथं बाहेर पडणं मुश्किल असतं, कारण गन दाखवून लुटण्याचे प्रकार, चोरी, दरोडेखोरी किंवा वाहनं चोरीला जाण्याचे प्रकार हे मोठ्या प्रमाणावर होतात शिकागोमध्ये। म्हणून तर आम्ही सकाळी 8 वाजताच बाहेर पडलेलो आहोत आणि संध्याकाळी 7च्या आत घरी परतणार आहोत। हा जो समोर टॉवर दिसतोय काळ्या रंगाचा, तो आहे 360 शिकागो आणि तिथे आत्ता आपण निघालेलो आहोत। काल आपण गेलो होतो विलीज टॉवरवर 103व्या मजल्यावर तर आत्ता या 360 शिकागोमधून आपल्याला 98व्या मजल्यावरून व्ह्यू दिसणार आहे। आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला वरून मिशिगन लेक, शिकागो सिटी आणि US मधली इतर 4 राज्यवरून दिसतात असा हा व्ह्यू आहे। म्हणून आम्ही मुद्दाम हे सगळं बघण्यासाठी इथे निघालेलो आहोत। तर हे त्याचा खालचा मजला आहे टॉवरचा आणि इथे एक रेस्टॉरंट आहे बहुतेक। सकाळची वेळ आहे, 8 वाजून गेलेले आहेत, 8 सव्वा 8 झालेले आहेत, त्यामुळे इतकी गर्दी नाही आहे तिथं आणि सूर्यप्रकाशात चमकतो आहे हा टॉवर, पण बराच मोठा आहे। आणखी एक याचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथला एलिव्हेटर, नॉर्थ अमेरिकेतला सगळ्यात फास्टेस्ट एलिव्हेटर इथं आहे। 40 सेकंदात तो आपल्याला 1000 फूट उंचीवर घेऊन जातो। शिकागो या टॉवरमध्ये आता आपण आलेलो आहोत। बोर्ड दिसत असेल वेलकम टू 360। तर आता बघायचा बोर्ड इथून व्ह्यू कसा दिसतो। इथले सुद्धा सगळे तिकीट वगैरे आम्ही ऑलरेडी बुक केलेले आहेत, त्यामुळे थोड्याशा फॉर्मॅलिटीज पूर्ण करायच्या, तिकीट चेक करायचे आणि मग आपण वरून बघायचं की शिकागो कसं दिसतंय ते। हा कितवा मजला आहे आपल्याला पण आपल्याला माहिती आहे कितवा मजला। आणि अवघ्या 40 सेकंदात आम्ही वर पोहोचलेलो आहोत, 1000 फूट उंचीवर पोहोचलेलो आहोत। इथं स्काय डेक नाही आहे जसा काल होता, तर इथं त्याच्याऐवजी एक वेगळी गंमत आहे आणि जिथून हा व्ह्यू आपल्याला बघता येतो। $20 तिकीट आहे याचं, जे की आम्ही आधीच घेतलं होतं। आणि इथून आपल्याला आत्ता दिसतोय तो लेक मिशिगन आहे, निळं निळं पाणी। काल दिसत होत्या तशाच नकाशातल्यासारख्या बिल्डिंगसुद्धा दिसत आहेत आणि तुम्हाला ती गंमत मी लवकरच दाखवणार आहे। या टॉवरचं इंटेरियर बघतीये मी, छत बघतीये आणि इथं आरसे दिसलेले आहेत। कॅमेरा उलटा करून काढला तर यात फोटो भारी येईल। आणि ही आहे ती थरारक गंमत। यासाठी वेगळं तिकीट आहे जे की आम्ही घेतलेलं नाही आहे, माझं तर कधीच धाडस होणार नाही। इथं असा प्रकार आहे की आपल्याला एवढ्यावरून खालचा व्ह्यू बघता येतोय, पण हे टिल्ट होतं आहे, म्हणजे पूर्ण असं झुकतंय खाली आणि आपल्याला तो व्ह्यू दिसू शकतो आणि आपण पडतोय की काय असा फील येतोय। तर हे ॲडव्हेंचर, हे थ्रिल अनुभवण्यासाठी हे तिकीट घेऊन ही माणसं ती गंमत अनुभवत आहेत। त्यातल्या एका मुलाला खूप भीती वाटली आहे, मी पहिल्यापासून त्याला ऑब्झर्व करते आहे, खूप घाबरतो तो, मागे होतोय पुन्हा पुढे जातोय। हे मला कल्पना करूनच इतकी भीती वाटत होती, तर तिथं प्रत्यक्ष असणाऱ्यांना किती भीती वाटत असेल। पूर्ण काचेचं येते, त्यामुळे असं वाटतं की आपण खाली पडतोय की काय। अर्थात त्यांचे सुरक्षा रक्षक आहेत, सुरक्षेची सगळी खबरदारी या 360 टॉवरच्या प्रशासनानं घेतली असणार आहे, पण तरीसुद्धा डायरेक्ट असं झुकायचं आणि खाली पडल्याचा फील घ्यायचा हे जरा डेंजरच आहे। या काचेतून दिसणारं खालचं दृश्य असं आहे। आता आम्ही या 360 टॉवरमधून खाली उतरतोय आणि अजून 3 अट्रॅक्शन्स आहेत, त्यापैकी ॲक्वेरियम आणि फिल्म म्युझियम आहे, तर ते 2 बघणार आहे। आणि अजून त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी सगळ्यात महत्त्वाचं अट्रॅक्शन राखून ठेवलेलं आहे, ते तुम्हाला लवकरच कळेल।
सेलिब्रेटिंग माय 60th इन शिकागो असं या काकांच्या टी शर्टवर लिहिलेलं आहे. त्यांची 60 इथं साजरी करण्यासाठी ते आलेले आहेत. तुमचे कान आणि डोळे उघडे असतील तर तुम्हाला अशा खास अनेक गोष्टी इथं दिसू शकतात. खूप छान वाटतं अशा शहरांमध्ये निरुद्देश भटकणं, पण ते फार वेळा जमत नाही. बिल्व मोठ्या झाल्यावर मात्र मी अशा सोलो ट्रिप्स करणार आहे असं आत्ताच ठरवलं आहे. आणि जाता जाता या ट्रेनसुद्धा आम्हाला दिसत होत्या अधूनमधून. तर शिकागो ट्रान्सिट अथॉरिटीकडून या ट्रेन चालवल्या जातात आणि संपूर्ण शहरात त्यांची सेवा दिली जाते. 140पेक्षा जास्त स्टेशन्स आहेत. याला शिकागो एल असं सुद्धा म्हणतात. शिकागो एल म्हणजे काय तर शिकागो एलिव्हेटेड, रस्त्याच्या वरून आहेत या बऱ्याचशा ट्रेन, त्यामुळे त्याला शिकागो एल असं म्हटलं जातं. ही एक गोष्ट बघितल्या बघितल्या मला भारताची आठवण आली, लहानपणीची आठवण आली. आपल्याकडे लहानपणी हातगाडी घेऊन कुल्फीवाला यायचा, घंटी वाजवत कुल्फी विकायचा, त्या गोष्टीची आठवण आली. आणि सेम तसाच कुल्फीवाला या शिकागोच्या रस्त्यांवर सुद्धा दिसला. थोडं जवळ जाऊन या हातगाडीचं निरीक्षण केलं तर ती सेम आपल्याकडे जशी लहानपणी हातगाडी यायची तशीच्या तशीच आहे असं दिसलं. शिकागोतलं एक खास आकर्षण म्हणजे हे जे प्रिट्झकर पॅव्हेलियन. मोठंच्या मोठं खुलं सभागृह आहे हे आणि एका वेळी 11,000 माणसं इथं शो अटेंड करू शकतात, एवढी याची कॅपॅसिटी आहे. खूप मोठं आणि भव्य आहे. सिटिंग अरेंजमेंट जी आहे ती 4,000 लोकांची आणि पुढे जर लॉन दिसतो इकडच्या बाजूला तर तिथं उरलेली 7,000 माणसं निवांत बसू शकतात. आणि याचं स्टेजसुद्धा एका वेळी 150 कलाकार परफॉर्म करू शकतील, एवढं मोठंच्या मोठं आहे. आपण जे मिलेनियम पार्क बघितलं हे तिथेच आहे. शिकागो फिरण्यासाठीची बस आहे ही, जशी आपल्याकडं पुणे दर्शन असते, मुंबई दर्शन असते, ही सेम तशीच शिकागो दर्शनची बस म्हणू शकतो आपण. आता आपण निघालेलो आहोत दुसऱ्या दिवशीचं आणखीन एक अट्रॅक्शन बघायला, ते म्हणजे शेड ॲक्वेरियम. खूप मोठं ॲक्वेरियम आहे हे, जवळजवळ 32,000 ॲनिमल्स आहेत या ॲक्वेरियममध्ये. तर आता आपण तिथे जाणार आहोत. बघूया ते शिकागोतलं मोठंच्या मोठं ॲक्वेरियम कसं आहे. शेड ॲक्वेरियमचा हा आहे एंट्रन्स. आम्ही ऑलरेडी तिकीट्स बुक केलेले आहेत आणि तरीसुद्धा ही एवढी मोठी लाईन आहे, त्यामुळे आम्ही विचार करतो की आता आज जायचं की नाही, कारण मुलं आहेत सोबत आणि ती खूप कंटाळतील एवढ्या मोठ्या लाईनमध्ये उभे राहीपर्यंत. तर बाहेरून तरी ही बिल्डिंग खूप मोठी दिसते आणि हे खूप इंटरेस्टिंग ॲक्वेरियम असेल असं वाटतंय, पण या लाईनमध्ये उभं राहणार तर इंटरेस्ट निघून जाणार, काय फायदा आहे. बघूयात कसं काय होतं आहे. बापरे, खूपच लांबलचक लाईन आहे ही. याच्यापेक्षा इथे बाजूला जी हिरवळ आहे त्यात बसावं 5 मिनिटं आणि निघावं असं मला वाटतं. आता चौकशी केल्यावर कळलं की ज्यांनी आधी तिकीट्स घेतलेले आहेत त्यांच्यासाठी डायरेक्ट एंट्री आहे आणि आम्हाला खूप आनंद झाला, कारण आम्ही एक 10 मिनिटं तरी त्या लाईनमध्ये थांबलो आणि वैतागलो होतो. पण आता शेवटी हे बघायला मिळणार आहे. वाटलं नव्हतं पण मिळणार आहे. पण याचीसुद्धा छोटीशी लाईन आहे असं दिसतं आहे, पण या मोठ्या लाईनपेक्षा तरी खूप कमी आहे. बघूयात आता आज जाऊन. इथे आम्हाला ही 4D एक्सपिरियन्स एका मूवीची तिकीटं मिळालेली आहेत. तर आम्हाला तर काय मूवी बघायला आम्ही थांबू असं वाटत नाही, कारण ते 3:30 वाजता आहे आणि बिल्वा ऑलरेडी कंटाळलेलं आहे खूप. इथं आत गेल्या गेल्या एखाद्या महालाचं जसं इंटेरियर असावं, महालाचं छत आणि त्यातून सोडलेली झुंबरं असतात, तर तशा प्रकारचं इंटेरियर इथं दिसतंय. मोठे मोठे खांब तसे दिसत आहेत. पण हे ॲक्वेरियम आहे. एकाच गोष्टीवरून कळतंय की हे ॲक्वेरियम आहे, ते म्हणजे इथं वास येतोय पाण्याचा आणि साधारण मासळी बाजारात कसा वास असतो तसा सगळीकडे वास पसरलेला आहे. आतून बघूयात हे ॲक्वेरियम कसं आहे. पाण्याखालची प्रवाळं, ते दगड, छोट्या छोट्या वनस्पती, रंगीत रंगीत मासे, हे सगळं बघायला नेहमीच छान वाटतं. हे दृश्य बघत बसावं असंच असतं. पण आज या ॲक्वेरियममध्ये इतकी जास्त गर्दी आहे की इथं फार थांबावंसं वाटत नाही आहे. नेमका सुट्टीचा दिवस असल्यामुळं, तेही लाँग विकेंड असल्यामुळंच ही सगळी गर्दी आहे. एका निवांत वेळी हे ॲक्वेरियम बघायला यायला पाहिजे, तर त्याची मजा जास्त चांगली घेता येईल असं मला वाटतं. मॉल ऑफ अमेरिकामध्ये नसलेलं एक खास आकर्षण या ॲक्वेरियममध्ये आहे ते म्हणजे डॉल्फिन. आपल्याला डॉल्फिन इथे उड्या मारताना बघायला मिळतात, तर ते बघण्यासाठी आता आम्ही निघालेलो आहोत. आणि हे एकच वेगळे पण वाटलेलं आहे मला या ॲक्वेरियमचं.
मुलींचे शो सुद्धा इथं होतात आणि ते बघण्यासाठीचा हा इथं एक विभाग केलेला आहे. इथं पायऱ्यांची सिटिंग अरेंजमेंट आहे. हा विभाग मात्र या ॲक्वेरियममधला खूप छान वाटलेला आहे. आणि त्या काचेच्या पलीकडे सुद्धा पाणी दिसत असेल तर तो आहे लेक मिशिगन. एक छान गोष्ट मिस झाली आपली. काही वेळापूर्वी ही जी कर्मचारी आहे ही या माशांना जेवण भरवत होती आणि ते पण शहाण्या बाळासारखे तिच्या हातून जेवण खात होते. आता त्यांचं जेवण संपलेलं आहे आणि ते पाण्यात परत येत आहेत. केवढे मोठे मोठे मासे आहेत हे. हे ॲक्वेरियम छान आहे तसं, म्हणजे आपण मॉल ऑफ अमेरिकामधलं एक ॲक्वेरियम मी तुम्हाला दाखवलं होतं. मला त्याच्यापेक्षा खरं तर हे तेवढं जास्त नाही आवडलं. एक तर इथं खूप गर्दी आहे आणि खूप जास्त जवळजवळ सगळ्या त्या पेट्या ठेवल्यात आणि एक विचित्र वास आहे इथं. त्यामुळे हे ॲक्वेरियम शिकागोमधलं मला तेवढं आवडलं नाही. पण जे पर्यटक पहिल्यांदा बघतील त्यांच्यासाठी खरंच हे एक खास आकर्षण आहे. तर आत्ता आपला आजचा दुसरा दिवस इथंच संपतोय आणि आता इथून पुढे तर आम्ही कुठे जायचं ते अजून ठरवलेलं नाही आहे. बघूयात आता इथून आम्ही बाहेर पडतोय. ॲक्वेरियम नंतर खरं तर फील्ड म्युझियम लिस्टमध्ये होतं, पण बिल्व एवढा क्रँकी झाला की आम्हाला आमचा दुसरा दिवस आणि ही व्हिजिट इथंच थांबवावी लागली. पण अजून एक महत्त्वाची व्हिजिट बाकी आहे आणि ती आपल्याला पुढच्या भागात बघायला मिळणार आहे. ती गोष्ट खूप खास आहे, त्यामुळे स्वतंत्र व्हिडिओ त्यासाठी राखून ठेवलेला आहे. तेव्हा बघत राहा अमेरिकेचा. बाय.